सबस्क्राइब करा सिद्धीज किचन चॅनल आणि नवनवीन व्हिडिओंच्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आज आपण बघणार आहोत सोडा किंवा तेलाचं मोहन न वापरता अगदी कुरकुरीत होणारी त्याचसोबत कमी तेलकट होणारी लसूण मसाला शेव। इथे मी शेव तळताना खूप टिप्स सांगितले आहेत जेणेकरून तुमची शेव तेलकट होत नाही। शेव करण्यासाठी इथे मी घरगुती बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन बाजारामधील बेसनापेक्षा बारीक असतं, त्यामुळे शेव कुरकुरीत होते। तर अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे। बेसन मी इथे चाळून घेतलेलं आहे, कारण आपलं बेसन जेवढं बारीक तेवढं त्यामध्ये गुठळ्या जास्त असतात। तर बेसन चाळून घेतलं की ते छान मोकळं होतं आणि पीठ चांगलं भिजून शेव कुरकुरीत होते। तर इथे मी बेसन चाळून घेतलेलं आहे। त्यानंतर आता आपण मसाला तयार करूयात। तर इथे मी वाटीभर लसूण घेतलाय। साधारण 4 मोठे लसणाचे गड्डे आहेत। 35 ते 40 लसूण पाकळ्या आहेत। तुम्ही याहून जास्त लसूण वापरू शकता। 1.5 छोटा चमचा जिरा घालूया। अर्धा छोटा चमचा ओवा घालायचा आहे आणि 2 छोटे चमचे लाल मिरचीची पावडर घालूयात। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अर्धा छोटा चमचा काळी मिरीचे दाणेही वापरू शकता। आता ह्याला पाणी न घालता बारीक वाटून घेऊया। सुरुवातीला ह्याला पाणी न घालता वाटून घेतलाय। आता अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे। जास्त पण पाणी घालायचं नाही आहे वाटताना। तर हे बघा, ह्याला मी एकदम मऊसूत असं वाटून घेतलेलं आहे। आपला हा शेवेचा मसाला तयार झाला। फक्त ह्याला गाळून घेऊयात, कारण ह्यामध्ये आपण जिरं, ओवा आणि लसूण घातलाय। त्याचं जर काही जाडसर कण असतील, चोथा असेल तर तो वेगळा होतो। गाळून घेताना थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे मग व्यवस्थित गाळलं जातं आणि सगळे फ्लेवर्स खालच्या पाण्यामध्ये उतरतात आणि चोथा वेगळा होतो। तर हे बघा, ह्याला मी गाळून घेतलाय आणि आपला एकदम मऊसूत असा तिखट मसाला शेवेचा मसाला तयार झाला। आता चाळून घेतलेल्या बेसनामध्ये चवीपुरता मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात। तर या शेवेला मी सोडा किंवा तेलाचं मोहन घालत नाही आहे। तुम्हाला जर का घालायचं असेल तर तुम्ही मीठ घातल्यानंतर तेलाचं मोहन कडकडीत गरम करून घालू शकता। तर ते किती घालायचं? आपल्या घरात 2 चमचे असतात। एक छोटा पोह्याचा चमचा आणि त्याहून दुसरा मोठा असतो। या मोठ्या चमच्याने आपल्याला अर्धा किलो बेसनासाठी 4 चमचे तेल मीठ घातल्यानंतर गरम करून घालायचं आहे आणि मग मसाला घालायचा। तर इथे मी तेलाचं मोहन वापरत नाही, त्यामुळे डायरेक्ट मसाला ह्यामध्ये घालून घेणार आहे। हा मसाला ह्या बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। मसाला बेसनाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। लगेच पाणी घालायचं नाही आहे। आता शेव छान कुरकुरीत व्हावी म्हणून यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालूयात। आपली नेहमीची आमटीची वाटी असते ती पूर्ण भरून मी तांदळाचं पीठ घातलंय। वजनाने हे 100 ग्रॅम पीठ आहे। तर ह्याला मिक्स करून घेऊयात आणि आता थोडं थोडं पाणी घालून गाठी मोडत सैलसर भिजवून घ्यायचं आहे। तांदळाच्या पिठामुळे तेल किंवा सोडा न घालताही शेव छान कुरकुरीत होते। तर आता आपलं पीठ सैल असं तयार झालेलं आहे। आता ह्याला सुऱ्यामध्ये भरून घेऊयात। तर शेवेसाठी मी मध्यम जाडीची शेव करणार आहे। ही चकती लावून घेतली आहे। त्यानंतर थोडंसं पीठ आपण ह्या सुऱ्यामध्ये भरून घेऊयात। सुरा बंद करूयात आणि आता शेव आपण तेलामध्ये पाडून घेऊयात। शेव पाडण्याआधी तेल मध्यम गरम असावं। गॅस मोठा करायचा आहे आणि मग घाणा सोडायचा। घाणा सोडताना सुरुवात कडेने करायची आणि शेवट मध्ये करायचा, म्हणजे घाणा मग एकसारखा आणि व्यवस्थित होतो। खूप जाड घाणा ठेवायचा नाही, नाहीतर मग शेव
मध्ये कच्ची राहू शकते। सुरुवातीचे 15 सेकंद ह्याला झारा लावायचा नाही। गॅस आता मध्यम करायचा आणि मग ह्या पद्धतीने शेव थोडी कडक जाणवू लागली की उलटून घ्यायची। शेव तळताना मध्यम आचेवरच तळायची। तर लक्षात ठेवा, शेव सोडताना गॅस मोठा करायचा आणि शेव सोडून झाली की 15 सेकंदाने मध्यम करून शेव तळून घ्यायची। संपूर्ण बुडबुडे निघून जाईपर्यंत शेव तळून घ्यायची आणि खूप पण डार्क करायची नाही आहे, कारण बाहेर आल्यावर तिचा रंग अजून डार्क होतो। तर ह्या पद्धतीने आपली सगळी शेव तयार करून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सोडा किंवा तेलाचा मोहन न घालता तांदळाचं पीठ घातल्यामुळे अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट शेव तयार झाली। हे बघा काय मस्त शेव दिसते आणि यामध्ये जो मसाला वापरलाय त्यामुळे ती खूपच खमंग होते। मस्त शेव तयार झाली, अगदी कुरकुरीत। तुम्ही बघू शकता हात अजिबात तेलकट नाही, छान कोरडे आहेत। तर तुम्ही पण ह्या पद्धतीने शेवेची रेसिपी ट्राय करा। कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।